ओम श्री कुलस्वामिनी देवे नमो नमः. जय माता दी. नमस्कार. धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्रीत जर तुम्ही उपवास करत असतील, घट मांडत असतील म्हणजे घटाची स्थापना करत असतील आणि अखंड ज्योत देखील लावत असतील आणि त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा पाठाचं जर तुम्ही पारायण करत असतील तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं अत्यावश्यक आहे आणि ह्या गोष्टींची आपण नक्कीच काळजी घ्यायला हवी किंवा ज्या गोष्टी आपल्याकडून माहीत नसल्यामुळे अनावधानाने चुका होत असतात तर त्या आपण होऊ द्यायच्या नाहीत. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या व्हिडिओमध्ये त्याविषयीच माहिती घेणार आहोत. तर बघा त्या गोष्टी कुठल्या आहेत तर विष्णू पुराणानुसार नवरात्रीमध्ये व्रताच्या दिवशी आपण कधीही झोपायला नको, ते निषिद्ध मानलं गेलं आहे. कारण नवरात्रीचं व्रत असो की अजून कुठलं व्रत असो तर त्या दिवशी म्हणजे त्यावेळेला आपण त्या दिवशी दिवसा झोपायचं नसतं. त्याचबरोबर फलाहार एकाच जागेवर बसून करायला हवा. कारण असं नाही की आपण काहीतरी काम करतोय आणि त्यावेळेला आपण कुठलं तरी फळ घेऊन ते आपण जाता येता चालता बोलता खातोय, असं करू नये. तर एकाच जागेवर बसून फलाहार घ्यायला हवा. त्याचबरोबर चालीसा मंत्र किंवा सप्तशतीचे जे काही तुम्ही पठण करत असाल तर ते मध्येच दुसरी गोष्ट बोलू नये किंवा ते पठण करताना आपण मध्येच दुसऱ्याशी बोलू नये. आणि जर आपल्याला चुकून उठायची आवश्यकता भासलीच तर आपण देवीची क्षमा मागावी आणि आसनाला नमस्कार करून मग उठायला हवं. कारण गरज नसताना आपण इतरांशी कोणाशीही बोलू नये. जे आपण वाचतोय, पाठ वाचत असू किंवा अजून आपण मंत्राचा जप करत असू तर त्यावेळेला आपलं सर्व लक्ष तिकडेच असायला हवं आणि यामुळे या पाठाचं फळ आपल्याला ते पूर्ण फळ मिळत नाही जर आपण अशा चुका केल्या तर. त्याचबरोबर जर तुम्ही अखंड ज्योत लावत असतील तर त्यावेळेला आपण घराला लॉक करून असं बाहेर जाऊ नये. म्हणजे ती ज्योत आपण लावलेली असते देवीची तर त्यावेळेला घरी एकाने तरी राहायला हवं. आणि जर कोणाला बाहेर जाणं गरजेचं असेल तर ते दुसरे जण म्हणजे घरातल्या दुसऱ्या व्यक्ती जाऊ शकतात, पण घरात कमीत कमी एकाने तरी राहायला हवं असतं. कारण ज्योत लावलेली असते तर म्हणून ती एकटं सोडून जाऊ नये असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण घरामध्ये कांदे लसूण हे देखील खायला नको किंवा जे आपण पदार्थ बनवत असतो नैवेद्य दाखवण्यासाठी आणि जर तुम्ही एक वेळ जेवून उपवास करत असतील तर त्यावेळेला देखील आपण कांदा लसूण वर्ज्य करायचा. आणि त्याचबरोबर मांसाहार चुकूनही करायला नको. घरात तर बनवायलाच नको, पण जर घरातले व्यक्ती बाहेर जाऊन खाऊन येतील तर तसंही करू नये. हे एवढे दिवस तरी आपण कटाक्षाने हा नियम पाळायचा आहे. मांसाहार पूर्णपणे बंदच करायला हवा. म्हणजे कमीत कमी ह्या दिवसांमध्ये तरी आपण हा नियम पाळायलाच हवा. आणि त्याचबरोबर 9 दिवसांचा जर तुम्ही उपवास करत असतील तर त्यावेळेला अस्वच्छ कपडे चुकूनही घालायचे नाहीत. त्यावेळेला आपण रोज नवीन कपडे नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण ते कमीत कमी स्वच्छ धुतलेले असावे. एवढं तरी आपण नक्कीच करू शकतो. आणि प्रत्येकाकडे नवीन कपडे असतातच. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांचे जे रंग असतात, 9 रंगांचे जे साड्या असतात किंवा ड्रेस असतात तर त्याप्रमाणे तुम्ही ते 9 रंगांचं त्या दिवशी तुम्ही परिधान करू शकतात. आणि शक्य नसेल तर तुमच्याकडे जे आहे ते पण फक्त ते धुतलेलं असावं. आणि त्याचबरोबर ज्यांचा उपवास असेल नवरात्रीचा किंवा ते पाठ वाचत असतील तर अशा व्यक्तींनी चामड्याचे ज्या वस्तू असतात तर त्या परिधान करायला नको. जसं की बेल्ट असेल किंवा बाहेर जात असतील तर चप्पल वगैरे असतील तर ते देखील चामड्याचे नसावे. आणि बरेच जण तर नवरात्रीमध्ये चप्पलही वापरत नाही, पण हा ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. कारण आपल्याला ते कशा पद्धतीने करायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण फक्त आपण चामड्याच्या वस्तूंचा वगैरे वापर करायचा नाही. आणि त्याचबरोबर आपण 9 दिवसांपर्यंत जे आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचत असतो तर त्यावेळेला ते पाठ वाचताना आपण गरज असेल तरच उठावं. पुन्हा पुन्हा उठबस करून ते पाठ करू नये. आणि त्याचबरोबर पाठ वाचताना अगदी मनात ते पाठ वाचायचे नसतात. ते आपण कमीत कमी आपल्याला ऐकायला येईल एवढ्या आवाजात आपण ते पाठ वाचायचे आहे, तरच आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळत असतं. बघा कुठलंही आपण व्रत वैकल्य करत असतो तर त्याचे जे नियम असतात तर ते आपण 100% जरी पाळू शकत नसू, पण ते जास्तीत जास्त आपल्याकडून ते नियम कसे पाळले जातील एवढा तरी आपण प्रयत्न करायला हवा. आणि त्याचबरोबर आपण ज्या वेळेला पाठ वाचत असतो पाठाच्या अगोदर संकल्प करायला विसरायचं नाही आहे. कारण बरेच जण संकल्प करायचं विसरून जातात आणि तर असं होऊ द्यायचं नाही. हे संकल्प केल्याशिवाय पाठाला सुरुवात करायची नाही आहे. आणि त्याचबरोबर आपण जे 9 दिवस आपण व्रत केलेलं असतं तर त्यावेळेला आपण शक्य होईल तेवढ्या म्हणजे आपल्या घरी जी व्यक्ती येईल तर
जर सुवासिनी आली असेल तर आपण त्यांना हळदी कुंकू द्यायला विसरायचं नाही। त्याचबरोबर कुमारिका आली असेल म्हणजे लहान मुली असतील 2 वर्षांपासून तर 9-10 वर्षांपर्यंतच्या ज्या कुमारी असतात, तर त्या कुमारिका जरी आपल्याकडे लहान मुलगी आली तर तिला आपण हळदी कुंकू लावून तिची पूजा करायची आहे आणि आपल्याकडे जे असेल म्हणजे फळ असेल ते आपण तिला देऊ शकतात किंवा चॉकलेट असेल किंवा अजून काही असेल तर ते आपण त्या जे असेल ते द्यायचंच आहे आणि आपण त्यांची पूजा करायची आहे। कारण आपण 9 दिवसांमध्ये आपल्याकडे देवी कुठल्या रूपात येईल हे आपण सांगू शकत नाही आणि ज्याची जशी म्हणजे देवी तर आपल्याकडे असतातच, आलेल्या घटस्थापना केलेलीच असते, पण एक आशीर्वाद रूपाने ते आपल्याला ज्या वेळेला प्रत्यक्ष दर्शन द्यायला येतात तर ते आपल्याला नक्कीच कोणाच्या आणि कोणाच्या रूपामध्ये नक्कीच येत असतात। तर त्यावेळेला आपल्याला ते संकेत मिळत असतात, ते आपल्याला लक्षात आले तरी ठीक आहे आणि नाही आले तरी आपण ह्या सेवा आपण मनोभावे नक्कीच करायच्या असतात। आणि त्याचबरोबर जर तुम्ही घट मांडत नसतील किंवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ जरी वाचत नसतील, पण कमीत कमी आपण रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायलाच हवी। कारण जास्त सेवा नसेल करू शकत आपण तरी काही हरकत नाही, पण हे एवढी साधी सरळ जे रोजची नित्यपूजा असते ती करायला हवी आणि सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आणि मनातल्या मनात आपण कुलदेवीचे नामस्मरण करत राहिलो तरीही सेवा मातेजवळ नक्कीच पोचते। तर कमीत कमी आपण ह्या गोष्टी तरी नक्कीच करायच्या आहेत। आणि ज्या वेळेला आपण अखंड ज्योत लावलेली असते तर अखंड ज्योत लावताना देखील आपण म्हणजे हे व्हिडिओ आपण अगोदर अपलोड केलेले आहेत, अखंड ज्योत कशी लावावी, त्याचे नियम काय, दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा वाचावा, त्याचं कशा पद्धतीने योग्य पद्धत काय आहे, असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही नक्कीच पहा। लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल। तर अखंड ज्योत ज्या वेळेला आपण लावत असतो तर त्यावेळेला दिवा खाली ठेवायचा नाही आणि अखंड ज्योत लावताना ती जी दिव्याची वात असते तर ती दक्षिणेकडे कधीही नसावी, हे लक्षात घ्या। दिव्याची वात आहे तर ती नेहमी पूर्वेला असावी किंवा उत्तरेला असावी, हे लक्षात असू द्यायचं आहे। खूप जणांना कन्फ्युजन होत असतं म्हणून मी हे पुन्हा सांगितलं। आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जर तुम्ही उपवास करत असतील, देवीचे पाठ असतील, तर त्यावेळेला तुम्ही झोपताना नेहमी चटईवर झोपावं आणि ती म्हणजे जमिनीवर झोपायचं आहे, बेडवर झोपायचं नसतं। आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जेव्हाही तुम्ही पाठाला वाचन सुरू करतात म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायला स्टार्ट करणार असतात तर त्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि नंतरच पाठ वाचायला सुरुवात करायची आहे। त्याचबरोबर केव्हाही दिवसभरात जर तुम्ही देवीची म्हणजे ज्योत लावली असेल आणि ती ज्योत खाली जात असेल किंवा तेल टाकायचं असेल किंवा अजून काही असेल, कारण आपण नवरात्रीत घटस्थापना केलेली असते तर आपलं सर्व लक्ष तिकडे असतंच, तर त्यावेळेला आपण बऱ्याच वेळेला मध्येही फुलं हे करत असतो किंवा वात वरती करण्यासाठी जेव्हा जात असतो तर तेव्हा हातपाय तोंड धुवून मगच आपण देवीजवळ जायचं आहे। कारण दिवसभरात आपण कुठेही बसलेलो असतो, कुठेही जात असतो किंवा अजून काही असतं, पण देवीचा जिथे पाठ मांडलेला असेल तिथे केव्हाही न जाता जर जाणं गरजेचं असेल तर त्यावेळेला हातपाय धुवायचे आणि गोमूत्र शिंपडून मगच देवीची वात वरती करायची असेल किंवा कलशावर अजून काय तुम्हाला करायचं असेल तिथे देवीच्या पाटाजवळ, तर ही गोष्ट लक्षात असू द्यायची आहे। आणि त्याचबरोबर आपल्याला नवरात्रीमध्ये जर आपण घटस्थापना केली आहे, सर्व काही आपण करतोय, तर आपण कन्यापूजन करायलाच हवं आणि त्याचबरोबर देवीची ओटी देखील भरायची आहे। नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर प्लीज तुम्ही तो पहा। मी त्यात खूप सविस्तर सांगितलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे। आणि नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन देखील करणं तेवढंच महत्त्वाचं आहे। ज्या पद्धतीने आपण दुर्गा पाठ करत असतो तसंच कन्यापूजनही महत्त्वाचं आहे, त्याचा व्हिडिओ मी लवकरच टाकेल। तर अशा पद्धतीने ह्या काळजी आपल्याला नक्कीच घ्यायची आहे आणि ज्या चुका होतात त्या नक्कीच टाळायच्या आहेत। आणि त्याचबरोबर नवरात्रीच्या पर्वात आपल्या घरात वादविवाद होणार नाही याकडे नक्कीच लक्ष द्यायचं आहे। कारण घरात थोडंफार काही होत असतं, पण आपण त्या गोष्टींकडे नक्कीच दुर्लक्ष करायचं आहे आणि घरात जास्तीत जास्त आनंदी वातावरण कसं राहील याकडेच आपण भर द्यायचा आहे। आणि त्याचबरोबर घरात आपण सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचायला बसणार असतो त्या अगोदर देखील घरात दिवसभर आपण देवीचे स्तोत्र मंत्र किंवा जी नवरात्रीचं गाणी असतात देवीची ती आपण लावायची आहे। त्यामुळे घरामध्ये अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक वातावरण असतं आणि म्हणून आपलं मन देखील त्यामुळे नक्कीच प्रसन्न राहतं आणि देवीची आपण जी काही सेवा करत असतो तर त्याचबरोबर आपण घरात देखील पूर्ण देवीचे मंत्र गाणी लावलेली असली, गरबा असेल देवीचा, तर त्यामुळे अजून छान वाटत असतं। ह्या गोष्टींची आपण नक्कीच काळजी घ्यायची आहे आणि ज्या काही आपण या अगोदर चुका करत असू तर त्या नक्कीच टाळायचा प्रयत्न करायचा आहे। तर अशा पद्धतीने ही माहिती होती, तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय माता दी.